इंडिया नाव 24 न्यूज चैनल मन तमेज 24 आपले सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आतुरतेने पहा वाट पाहत होते महाराष्ट्रीयन लोक की तिरुपती दर्शन ऑलरेडी दोन महिन्यापूर्वी चालू होतं. लोक महाराष्ट्रीयन दर्शन घेत होते परंतु बऱ्याच जणांना परिभ्रम होता की दर्शन भेटते नाही भेटतं. आपल्याबरोबर महाराष्ट्रातील काही दर्शन करणारे भाविक आहेत तर आपण त्यांना विचारूया. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. तुम्ही दर्शन करायला इथे आलात, कसं दर्शन झालं आणि कशा प्रकारे व्यवस्था होती? चांगलं झालं दर्शन इथे आल्यावर. इथे आणि बरोबर बुकिंगचं थोडं प्रॉब्लेम झालं, म्हणजे किती अर्धा तास लागला आम्हाला बुक करायला. मेसेज यायला पण वेळ लागला आम्हाला थोडा. आणि तुम्ही रूम पण तुम्हाला भेटली, दर्शन पण तुमचं व्यवस्थित झालं. आणि मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे. तुम्ही कुठून आले महाराष्ट्रातून? महाराष्ट्र कल्याणवरून आलो आम्ही महाराष्ट्रातून. कल्याणचे आहेत महाराष्ट्रातून. आता आपण पाहतोय खूप मोठा पाऊस होतोय आणि पावसाचं वातावरण आहे महाराष्ट्राच्या. तमाम आपण विनंती करूया तमाम महाराष्ट्रीय जनतेला की तुम्ही येताना छत्री आणि तुमचा पास जो असेल तर तुम्ही घेऊन या, कारण या ठिकाणी अचानक पाऊस कधी येईल सांगता येत नाही आहे. छत्री तुम्हाला इथे घ्यावं लागेल आणि छत्री तुम्हाला घेऊन आतमध्ये सोडत आहेत, काही विषय नाही आहे, तुम्हाला सोडलं जातं. तर मी तमाम महाराष्ट्रीयन लोकांना विनंती करतो की येताना मात्र तुम्ही तुमचा पास, तुमचं आधार कार्ड आणि छत्री घ्यायला विसरू नका. मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतो की तुम्ही थोडंसं साईडला दाखवा की किती भाविक लोक पावसाचे देखील काही पर्वा न करता दर्शनासाठी आतुरलेले आहेत आणि दर्शन घेण्यासाठी तिरुपती या ठिकाणी आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी येत आहेत आणि आपलं दर्शनची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करत आहेत. जोरदार पाऊस देखील चालू आहे तरी पण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी लोक येत आहेत. तुमचं दर्शन किती तासात झालं? आमचं तर एक तासात झालं आमचं दर्शन. एक तासात दर्शन झाल्यानंतर काय भावना होत्या तुमच्या? किती वर्षांनी तुम्हाला दर्शन भेटलं? असं वाटलं 2 वर्षांनी आम्हाला दर्शन भेटलं. आम्हाला असं कोरोनाच्या काळाने काही यायला भेटलं नाही आम्हाला इकडे, पण असं वाटलं इथं आल्याने असं वाटलं की मन प्रसन्न झालं आमचं. निश्चितपणे यांच्या भावना उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत. तर मी प्रत्येकाला विनंती करतो येताना आलेली आहे. कॅमेरामॅन हनुमान गोंगडेसह मी रिपोर्टर दादासाहेब करंडे.